परी, टीव्हीचा आवाज कमी कर. खुशी, टीव्हीचा आवाज कमी कर. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे कोकणची प्रीतिया. तर मंडळी, आज नागपंचमी आहे आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या नागासारख्या भावांनाही नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर कोकणची प्रीतिया या लाईव्हमध्ये. काल आपल्या खूप बालपणीतल्या आठवणी रंगल्या. आजही असंच काहीतरी विषय असेल, बघू, तुम्ही ठरवा आज विषय कोणता आहे, त्यावर गप्पा मारायच्या आहेत. तुमचे प्रश्न, तुमचं काय असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा मंडळी, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. सीसीवर लवकरात लवकर जॉईन व्हा. पाऊस पडतोय का मंडळी? पाऊस आहे का तुमच्याकडे? सीसीवर कोण आलंय का? सीसीवर आलेल्यांचं स्वागत आहे मंडळी. हाय प्रेम, इश्क वाला. हाय प्रेम, स्वागत आहे. आणि माझ्या भावांना नागासारख्या माझ्या भावांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आली रे आली, कोकणची आली. थँक्यू प्रेम. अरे अक्षय दादा, मग डॉक्टरकडे जायचं ना. आता बंद कमी झालेला आणि परत कसं यायला लागला आता? मंडळी पटापट कमेंट करा. सीसीवर असणाऱ्याने जॉईन व्हा लवकरात लवकर. कोकणची प्रीतिया लाईव्ह सुरू झालेला आहे. आजचा पण विषय काहीतरी छान असा युनिक असेल, जसं आपण काल गप्पा मारल्या, खूप 3 वाजेपर्यंत आपल्या गप्पा रंगलेल्या. तर आजही तसंच काहीतरी छान विषय असतील. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. आली रे आली, कोकणची प्रीती आली. आता लाईव्ह रंगणार, येणार धमाल. बरोबर की नाही? माझा चष्माच कुठे पडलाय? हरवला. मला वाटतं कोणीतरी लाईव्ह वरती चोरला. अरे माझा चष्मा भेटलेलो गो. अरे कमेंट करा यार, कमेंट कशा थांबल्या? काल जिथं गप्पा थांबल्या होत्या, आज तिथूनच पुन्हा किस्से रंगूया. चला मंडळी, आज पुन्हा 90sच्या दुनियेत हरवूया. वा वा वा, खूप छान, खूप छान. मी इथं पोल करते क्वेश्चनमध्ये. तुम्ही 90s चे
तुम्ही 90चे किड आहात का? कमेंट करून सांगा. काल जिथं गप्पा रंगलेल्या आज तिथंच सुरू होणार आहेत. हॅलो हॅलो माझं गाव, माझ्या स्वप्नात लो यो माझो कोकण गाव. जेवलाय काय? जेवलाय काय? अक्षय दादा म्हणते व्हॉइस टायपिंग करत जाय गो. व्हॉइस टायपिंग करत जाय गो म्हणजे व्हॉइस टायपिंग पण करू शकतो का? लाईव्ह वरती व्हॉइस टायपिंग पण असायला पाहिजे होती ना. कच्चेश्वर खिलारी, ओ माय गॉड, कच्चेश्वर. नमस्कार दादा, नमस्कार. कुठून आहात कच्चेश्वरी? लाईक करा पटापटा सर्वांनी. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करा. प्रेम बोलतोय पण आज नागोबाला पूजून 90च्या आठवणींची गाडी पुन्हा धावू दे. जुन्या किस्स्यांना आज पुन्हा उजाळा देऊ दे. चला मंडळी वा वा वा, खूप छान खूप छान. झालं का नागोबा पूजन वगैरे प्रत्येकाच्या घरी? अक्षय दादा म्हणते एवढा टाईप करत बसण्यापेक्षा व्हॉइस टायपिंग बेस्ट आहे. ओके ओके. अरे अक्षय दादा तुला परत का ताप आला? कच्चेश्वर म्हणतायत लाईक डन सुंदरी. धन्यवाद दादा, धन्यवाद. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात कच्चेश्वर? आहात तरी कुठून तुम्ही? कुठल्या पृथ्वीवरचे तुम्ही आहात? मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. आज नागपंचमी आहे. नाकासारख्या भावांना माझ्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. इच्छाधारी नागिन, ओ माय गॉड. आज इकडे नागोबा आणि नागिनची धुमाकूळ. हे भगवान. इच्छाधारी नागिन म्हणताय तोंडावर गोड बोलून मागे नागासारखे वीज सोडणाऱ्यांना पण नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. फुसफुस. वा रे वा. ही इच्छाधारी नागिन कुठून आहे ते पण कळू दे. आणि इच्छाधारी नागिन तुलाही नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. लोक अशीच असतात, तोंडावर गोड आणि मागून फुसफुस करतात आणि प्रत्येकाला यातून सामना करावा लागतो. असल्या लोकांना पाठी सोडावं लागतं. अक्षय दादा म्हणते लगेच रुटीन मध्ये आलो मग परत ताप इलो. अरे देवा. अरे आराम कर रे, 8 दिवस आराम कर. कच्चेश्वर म्हणताय तुम्ही कुठून आहात? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्रसाद कुंभार म्हणतायत हाय हाय. प्रसाद कुंभार, स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. प्लीज सर्वांनी लाईक करा आणि नागपंचमीच्या शुभेच्छा घ्या. रामचंद्र दादा नमस्कार, हाय. खूप खूप स्वागत आहे. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि एक इच्छाधारी नागिन बोलली तेच बोलते मी. तोंडावर गोड बोलून मागे नागासारखं विष सोडणाऱ्यांना पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आहेत का तुमच्या जीवनात असे नाग? विदर्भावरून बोलताय? ओके. कच्चेश्वर खिलारी म्हणतायत विदर्भावरून. झाली का मग नागपंचमी तुमच्या इथं? अक्षय दादा म्हणते आराम करून नाही चालत इकडे. ते तर हायच ना, आराम करून नाही चालणार. मग आता औषध वगैरे घेतलीत का? पॅरासिटामॉल वगैरे घेतलं? रामचंद्र दादा म्हणतात पहिला श्रावणी सोमवार व नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू रामचंद्र दादा. आज मी सकाळी मंदिरात वगैरे जाऊन आले. भोले बाबा आणि नागदेवतांचं दर्शन घेऊन आले. अक्षय दादा म्हणते पुढच्या महिन्यात सुट्टी घ्यायची आहे. येस, मग गणपतीला. वा रे वा. सगळ्यांनी घ्या गणपतीला सुट्टी. ओके, गणपतीला गावाला जायचं. रामचंद्र दादा म्हणताय सातारा महाराष्ट्र. झाली का रामचंद्र दादा तुमच्याकडे? साताऱ्याला घरी नागपंचमी झाली का? अक्षय दादा म्हणतोय 15-20 दिवस सुट्टी घेणार आहे. वा वा वा, मस्त आराम करायचा आणि फुल मजा. रामचंद्र दादा म्हणते आज महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यात 32 शिराळा तालुका आज भरपूर प्रमाणात यात्रा मोठी असते. नागपंचमी तिथं खऱ्या नागाची पूजा केली जाते ना, शिराळा या म्हणजे गावातनी.
प्रेम बोलते, नागाला दूध पाजणाऱ्यांनाही शुभेच्छा आणि नागासारखं विष पसरवणाऱ्यांनाही शुभेच्छा. खास फरक एवढाच नाग एकदाच डसतो आणि काही माणसं रोज डसतात. येस, हे मात्र खरं आहे. एक वेळ नाग पत्करला, पण ती नागासारखी नेहमी विष म्हणजे दिवसाला वीज म्हणजे अशी पाजणारी माणसं आपल्या आयुष्यात नसलेली बरी असतात. त्यामुळे त्यांना लांबच ठेवायचं, बरोबर की नाही? अक्षय दादा म्हणतोय पॅरासिटामॉल 650 आणि अजिथ्रोमायसिन. अजिथ्रोमायसिन कशासाठी घेतात? अँटीबायोटिक आहे ना अजिथ्रोमायसिन, आय थिंक. रामचंद्र दादा, होय खरं, मोठे मोठे नाक असतात सर्व मंडळाचे. हा, मंडळाचे म्हणजे म्हणजे असं मंडळ घेऊन येतं का नाक तिकडे? वाव, बघायला किती भारी वाटत असेल ना. पण त्यांना दूध पाजल्यामुळे ते नाक मरतात ना, हे पण मी ऐकलंय. येस, अँटीबायोटिक आहे. ओके ओके, एक मिनिट, मी चष्मा लावून आली, मला डोळ्याचा त्रास होतो. रामचंद्र दादा 2 दिवस लाईव्ह नव्हते काय? होतं दादा, काल पण होतं, परवाच्या दिवशी आय थिंक नव्हतं वाटतं, परवाच्या दिवशी नव्हतं, काल होतं. माझी पण तब्येत बरी नव्हती, ताप येत होता, त्यामुळे नाही घेतलेलं मी पण. आता अक्षय दादाला ताप येतोय. मंडळी, सापडलो चष्मा बाबा, सापडलो, दिसतच नव्हता, डोळ्यांवर ताण येऊ लागला. जेवलंय अक्षय दादा? रामचंद्र दादा जेवलात का? प्रेम कुठं गेलो? सगळ्या नागांका घेऊन येता की काय? अक्षय दादा, सगळ्या नागांना घेऊन येतोस काय? नागोबाला जाऊ नाही, वारुळाला जाऊया. अक्षय गडेकर, हाय अक्षय दादा, स्वागत आहे तुझं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. कुठून आहेस अक्षय दादा? दुसरा पण अक्षय दादा आमचा. ब्रेकफास्ट झालो, येस, वा वा वा. हा, तुमचा आता ब्रेकफास्ट चालू असतो. प्रेम बोलता, आपण पुन्हा योग्य ट्रॅकवर येऊया. नागपंचमी, नागोबा सगळं झालं, आता परत आपल्या जुन्या काळात. विषय आहे 90s किड्स. चला बघूया आज कोणाची बालपणीची आठवण सगळ्यात भारी आहे का इथं? कोणा जे सीसीवर आहेत त्यांचे काही म्हणजे लहानपणीचे आठवणी आहेत का? शाळेतले, त्यांच्या आयुष्यातले काही असे फनी किंवा हार्ट टचिंग काही आहेत का आठवणी? तर प्लीज शेअर करा. आहेत का? कमेंट करून सांगा. मी एक सांगते की माझी आजी ना मला ना बालवाडीपासून सोडायला यायची. ते ती पर्यंत न्यायला, 5वी नंतर मग आम्ही स्वतःहून यायला लागलो. पण आजी माझी ना, म्हणजे आजीचं खूप कौतुक असं मला वाटतं. कारण सकाळी म्हणजे मी पहिलीत गेली तेव्हा माझी बहीण बालवाडीत होती आणि मला सोडायला जायची. मग दुपारी तिला न्यायला यायची, माझा टिफिन घेऊन यायची. तिने आमच्यासाठी खूप केलंय. त्यामुळे आजी आणि बालपण आपलं खूप एकदम असं जोडलेलं असतं. त्यामुळे मला खूप आजीवर प्रेम आहे माझं. तुमच्या काही आठवणी आहेत का? कमेंट करून सांगा मंडळी. हाय अक्षय दादा, हॅलो हॅलो, हाय हाय हाय, स्वागत आहे. कुठून आहेस अक्षय दादा? कच्चेश्वर म्हणते, तुम्हाला किती बहिणी आहे? मला एकच बहीण आहे आणि एक भाऊ आहे दादा.
माझं एक बहीण आणि मला एक भाऊ, मी मोठी सगळ्यात. प्रेम बोलतोय, आमच्या वेळी उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गावाला जाणं म्हणजेच खरी वॅकेशन. वाव, वा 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 वा, खरंच ते शांततेचं ठिकाण होतं. आम्ही बाकी कधी कोणाच्या पाहुण्यांकडे जायचं नाही, फक्त मामाकडेच. फुसफुस इच्छाधारी नागिन फुसफुस. अरे बापरे, आज तर लाईव्हला पण इच्छाधारी नागिन यायला लागली. नागोबाला शोधतेस काय तू? बिलांची नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला. इच्छाधारी नागिन तुम्ही कुठून आहात? कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही रोज आमच्या लाईव्ह मध्ये याल फुसफुस करायला. नागोबा कुठे डोलतोय? सुनीता ताई म्हणतायत हाय. हाय सुनीता ताई, स्वागत आहे. सुनीता ताईंकडे आज मस्त स्वयंपाक आहे पुरणपोळीचा. चला मंडळी सगळी जाऊया. अक्षय म्हणते प्रीतिया विषय मागे पडला आपला, 2-3 दिवस परत शोध मोहीम चालू होईल. हो अक्षय दादा, असू दे. तू तुझी पहिली काळजी घे, एवढं टेन्शन घेऊ नको त्याचं. तू तुझी काळजी घे बस. कच्चेश्वर म्हणतायत तुम्ही लई सुंदर आहे. ओके ओके, थँक्यू सो मच. इच्छाधारी नागिन पुण्यावरून आहात. वा वा वा. मग तुम्ही मेल आहात की फिमेल आहात? इथं तर नागिन दिलाय म्हणून मला असं वाटतंय काय विचारू. हाय कौशल्य, हाय. नागपंचमीच्या तुला खूप खूप शुभेच्छा. जॉब आहे, बाय बाय. ओके, टेक केअर. 11 नंबर लाईक डन. थँक्यू भावा, थँक्यू सो मच. खूप खूप सगळ्यांना, सीसीवर असणाऱ्यांना सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या कोकणात नागपंचमीला पातोळे केले जातात आणि आताच व्हिडिओ कॉल होऊन गेला घराकडे, तर मस्तपैकी पातोळे केले आहेत. तुम्हाला माहिती आहेत का पातोळे काय असतात ते? रामचंद्र अक्षय दादा म्हणतोय पुण्याला आलो की मी शोधायला. ओके अक्षय दादा, थँक्यू सो मच. रामचंद्र दादा म्हणतात मी 5वीत इयत्तेत असताना माझ्याकडे मध्यम उंचीची सायकल होती. 10 पैसे 20 पैसे. हा ताई, ठीक आहे ठीक आहे. 10 पैसे 20 पैसे घेऊन वर्गातील मुलांना फिरवायला द्यायचो. बापरे, वा, बिझनेस. बिझनेस. खरंच 5वीत असताना तुमच्या डोक्यात बिझनेस होता. वा वा. कच्चेश्वर मला नाही, मला माहीत. पातोळे, पातोळे म्हणतात. पातोळे म्हणजे तांदळाच्या पिठापासून बनवायचे आणि हळदीचं पान असतं ना, त्याला तांदळाचं पीठ लावून त्यात हे काय ते खोबरं आणि गूळ आणि त्यात वेलची वगैरे करून त्याचं मिक्सचर त्यात भरून वाफेवर शिजवायचे आणि त्याला एक हळदीचा फ्लेवर येतो आणि खूप छान लागतात. अक्षदामध्ये तसं पण एक प्लॉटचं टोकन दिलं आहे, त्याचं पण बघायचं आहे. ओके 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 ओके. पुण्याला आहेत रे, पण शोधावे लागतील ना आपल्याला पण. म्हणजे कसं फ्लॅटच्या बाबतीत ठीक आहे, पण प्लॉटच्या बाबतीत खूप फसवणारे भेटतात. त्यामुळे तिथं थोडंसं आपल्याला ज्याला जमतं त्याने तो विषय करावा असं माझं म्हणणं आहे. प्रेम बोलते दूरदर्शनच्या अँटिना फिरवताना खाली उभा असलेला मित्र ओढायचा, थांब आता क्लिअर दिसतंय का? असं कोणी मित्र, असं आहे का कोणी मित्र? 0 माणसं. आम्ही पण तसंच, म्हणजे तेव्हा ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होत्या, पण ते असं सीडी सारखा अँटिना असायचा. तर अँटिना असा असायचा. बायकोचा बैल. ओ माय गॉड, आता बायको नागिन झाली, आता बायकोचा बैल पण आला. हे भगवान, खूप छान. कुठून आहात बायकोचा बैल? अनंत दादा नमस्कार. 11 नंबरला लाईक डन. थँक्यू सो मच. आम्ही पण तसंच करायचो आणि म्हणजे असं फिरवलं ना की छान यायचं आणि परत सोडलं की मग मी काय करायची, तोपर्यंत बघून घ्यायची आणि बहिणीला सांगायचं किंवा हां ठीक आहे धरून राहा सांगते तुला, तोपर्यंत धरून राहा. 5-10 मिनटं झाली तरी तीच मग सोडून यायची, तर मी खुर्चीवर बसलेली असायची. टी व्ही बघा.
मग चिडायची, स्वतः टीव्ही बघताना माका बाहेर उभ्या गेल्या द्यायचं धरून, मी नाही करूच. 1982 साली 5वी इयत्तेत होतो. ओके, 82 मध्ये 5वीत होतात का? मी 2005 मध्ये 5वीला होते. अक्षरानंदे, माझा प्लॉट तुला दिला असता पण आउट ऑफ बजेट आहे, तू सांगितलं होतं त्यापेक्षा. ओके बाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करा. बायकोचा बैल. प्रेम बोलतोय, बैल पोळा नसताना आला कसा हा बायकोचा बैल. कच्चेश्वर म्हणतात, हो आम्ही फिरवायचा अँटेना. येस ना, मी तर काय करायची, फिरवतं बहिणीला भावाला फिरवायला सांगायची, मी खुर्चीवर जाऊन बसायची. टीव्ही बघत की चिडायची दोघंही. आणि अजून एक गंमत सांगते. आमच्या घराच्या शेजारी ना एक आंब्याचं झाड होतं. तिथं काय करायचं म्हणजे बहिणीचं आणि माझ्या भावाचं भांडण झालं ना की मला माहिती आहे, मी त्यांना जोरदार एखादा रपाटा मारून पळायची आणि कुठं चढायची माहिती आहे, आंब्याच्या झाडावर. आणि ती काय करायची माहिती, काठी घेऊन मला ना वर हे करायची, अशी मारायची, मोठी काठी एकदम बांबूची काठी, आणि पड पड. मग आई तिकडनं यायची, मग ते मला पण कुटवायची आणि त्यांना पण. अशी आमची गंमत. अक्षय, आज फुसफुस दिवस आहे. येस, आज सगळे नागपंचमीचे गोबा येणार इकडं. आम्ही सुद्धा 2-3 दिवसाला फिरवायला लागायचा. ओ माय गॉड. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आल बया दाजी, स्वागत आहे दाजी तुमचं. कच्चेश्वर म्हणताय, त्यावेळीची मज्जा वेगळीच होती. येस, त्यावेळीची मज्जा खूप भारी होती. प्लीज लाईक करा, खूप छान. आणि नंतर टाटा स्काय वगैरे आल्या, त्यानंतर हे सगळ्या गोष्टी संपल्या, अँटिना वगैरे फिरवायच्या. रामचंद्र दादा म्हणते, हर हर महादेव, जय श्री महाकाल राजा, हर हर महादेव. श्रद्धा ताई, असंय खय गो बाय, कसा असंय गो तू, काय गो श्रद्धा ताई, आऊट झाल्यापासून ती खय गायबच झालंच गो, आऊट झाल्यापासून काही गायब झालो असंच कळ. आणि बरा असे मा चिल, बरोबर असा मा. अक्षय दादा म्हणते, मला आज ऑफिस मध्ये काहीच काम करवत नाही आणि समोर भूर काम पडलं आहे. मग यार थोडंसं आराम कर ना आणि नंतर कामाला सुरुवात कर. पॅरासिटामॉल घे आणि थोडासा आराम कर तर बरं वाटेल. इच्छाधारी नागे. श्रद्धा ताई, वेळ नाही भेटत गो चढवा. तसाच असतं गो, आऊस झाला की आपल्यासाठी एवढं सुद्धा वेळ भेटणार नाही. कच्चेश्वरी म्हणतात, पाऊस आहे का तुमच्याकडे? कोकणात पाऊस भरपूर असतो दादा. अक्षय दादा म्हणतात, सकाळीच घेतली. मग आता ताप आहे की नाहीये? श्रद्धाताई, तुका नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याकडे इच्छाधारी नागिन पण आलेली आहे. कच्चेश्वर म्हणते, तुम्ही काय करता? मी हाऊस वाईफ आहे दादा. अक्षय दादा म्हणते, आहे शिवून. अरे बापरे, मग सकाळी घेतलेलीस ना, की 6 तास झाले का? श्रद्धाताई म्हणते, गावाला गेली नाही ग श्रद्धाताई, मी जम्मूलाच आहे. प्रेम बोलतोय, नागपंचमीला नागोबाला नमस्कार केला, पण साप दिसला की सगळ्यात आधी पळणारे आपणच. हा, आणि ते पण आहे की नागपंचमी दिवशी नागोबाची पूजा करायची आणि बाकीच्या वेळी दिसला तर त्याला हाणून मारायचं. हे आपलं महाराष्ट्र नाही, ही आपली काय म्हणतात ती श्रद्धा. बरोबर की नाही? खूप बोलल्यामुळे पण ना कधी कधी डोकं दुखतं ना. 3 तास झाले. ओके, मग अजून 3 तासांनी घे एकदा गोळी. पण ती गोळी घेतल्यानंतर थोडस आराम पण करायला पाहिजे यार. आणि ना कधी कधी डेंग्यू झाल्यानंतर टायफॉइड पण होतो दादा, अक्षय दादा. त्यामुळे काळजी घे. ताप पुन्हा एकदा टेस्ट करून बघ.
मला झालेलं आहे तसं. मंडळी कमेंट करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. तुमचे लग्न पण झाले? हो बाबा, हे बघा, मला 2 मुलं पण आहेत, मुली आहेत. एक आहे 4th मध्ये, एक आहे UKG मध्ये. दादा देऊ गवस म्हणतायत. हो ताई. हाय देऊ दादा, नमस्कार. कुठून आहात देऊ दादा तुम्ही? अक्षय दादाने मग आता टायफॉइडची टेस्ट करू. हा, करून बघ ना अक्षय दादा, टायफॉइडची पण टेस्ट करून बघ. श्रद्धा ताई म्हणते मी 23ला येते भारतात. ओके, 23 ऑगस्टला. वा रे वा. मग इकडे जम्मू मग भेटाक. देऊ दादा म्हणते नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, देव बरे करू. देऊ दादा तुम्हालाही नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. कोकणातले असाय काय तुम्ही? कोकणातले असाच काय तुम्ही देऊ दादा? गोवा सिंधुदुर्ग बॉर्डर वरून लाईव्ह पाहतो ताई. ओके, मी पण कोकणातलाच आहे दादा. देऊ दादा मी पण कोकणातलाच असे, कुडाळचा. तसा पण अजून इन्शुरन्स सेटल नाही झाला तर टेस्ट करून घेतो. हे काय आणखी? प्रेम बोलते आज लाईव्ह रंगेल असं वाटत होतं, पण कोणीच अजून लाईक करत नाही. मंडळी, लाईव्ह आवडत नसेल तर सांगा, आवडत असेल तर लाईकचं बटन दाबा आणि एक लाईक करा आणि दाखवून द्या आजची महफिल खरंच रंगणार आहे. मंडळी लाईक वाढवा यार, सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी बोळी. येस देऊ दादा, कोकणातली माणसं साधीच बोळी असत हो, पण लोक काही बाहेरच्या लोकांनी आमका बदनाम केल्याने, बाकी काय नाही. म्हणतात कोकणातली लोक भांडखोर असत, असं असत. पण यार भांडलं तुम्ही आमच्याशी भांडला असता आम्ही पण भांडलो की नाही. ओके, तुम्ही दोडा मार्गाचे असा. हा, मी दोडा मार्गाचो असू दई. एक तुमका सांगते, एक गवस म्हणान असत, निलेश गवस, दोडा मार्गाचेच असत ते. तर तुम्ही ओळखताच काय माहिती नाही, आर्मीमध्ये असत ते दोडा मार्गचे निलेश गवस म्हणून. तर ते ना, आम्ही मथुराक आम्ही एकत्र होतो तेव्हा म्हणतात कसे, ताई ताई इलाय कधी, ओ नाही ओ वहिनी कधी पावलू, ओ ताई कधी पावला, असं काहीतरी बोलले. मी म्हटलं पावलू म्हणजे मरण पावलाय असं म्हणतो ना, मरण पावलाय. हे दादा मला मरण पावलाय म्हणतात, कधी मरण पावलाय. पावलो असं म्हणजे तुमची दोड्या मार्गाची भाषा असं आहे ना. त्यामुळे देऊदादा म्हणतात मतदान केलं ताई. थँक्यू देऊदादा. सबस्क्राईब पण करा चॅनलला. रोज माझं लाईव्ह असतं 1:15 वाजता, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हाय चिनू, जेनझी आहोत. ओके, तुम्ही जेनझी आहात, आम्ही 19 किड्स आहोत, त्यामुळे आमच्याकडनं पण शिकण्यासारखं भरपूर काय आहे. चिनू स्वागत आहे, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. चिनू अक्षयदादा म्हणतोय एवढा हॉस्पिटलचं बिल कोण देईल, इन्शुरन्स देती कंपनी तर वापरून घ्या. येस येस, असू दे काही असू दे ते इन्शुरन्स वगैरे, पण जीवाची हैगाई करायची नाही. तू सगळ्या टेस्ट करून घे. हाय प्रशांत दादा, कसे असाय? खूप दिवसांनी लाईव्ह आला, तू कुठे गेलेलात? प्रीतिया सिस्टर कुठे आहे? मी आहे इथं जम्मूला, तुम्ही कुठे आहात? देऊ दादा म्हणजे बरोबर ताई, 100%. बाहेरच्या लोकांनी वाट लावली ताई. येस. आपण म्हणतात की म्हणतात ह्यांच्याकडलं कलमात बागेतलो जरी एखादं आंबो काढलो तर ह्यांका राग येता, पण येतलोच यार, त्यांच्यासाठी त्यांची वर्षाची मेहनत गेली असा, कशाक नाही होतो राग. मागान खाया, खरेदी करा, है ना. अक्षय दादा हसता. कच्चेश्वर म्हणतात कोकणची माणसं साधी भोळी नाही पण मायाळू जास्त आहेत. येस, साधी भोळी नाही म्हणू शकत आम्ही. साधी भोळी म्हणजे जर तुम्ही आमच्यात वागण्यात शिरलात तर आम्ही सुद्धा तसंच वागणार की नाही. इथं कोण सत्यवान होऊन बसलंय, त्यामुळे आम्ही पण तशीच आहोत, मायाळू आहोत. कधी तुम्ही म्हटलात की आमच्याकडे हे नाही, आम्हाला आता जेवायला वाटतं का, तर तुम्हाला एक दिवस ठेवून घेऊ, चाललं ना. कधी कोकणातली माणसं उपाशी राहत नाही, कोणाच्या घरी मागायला जात नाही, एवढे तर माणसं आहेत व्यवस्थित. प्रेम बोलतोय पण जेनजी मंडळ फक्त व्ह्यू देऊन निघून जातात, लाईव्ह पाहतात तर एक लाईक पण करून जा ना प्लीज. मंडळी लाईक करा, आमचा प्रेम एवढं सांगतोय तुम्हाला, लाईक करा लाईक करा, पण तुमचं काही लाईक होत नाहीये, त्यामुळे प्लीज लाईक करा सगळ्यांनी.
प्रशांत दादा म्हणते कुठे हरवली होती खूप महिने. प्रशांत दादा मी इथंच आहे, तुम्हीच येत नाही. देऊ दादा म्हणतायत पावलू म्हणजे पावलो ताई, आय एम रिच. येस दादा, पण मला तेव्हा कळलं की मरण पावला कधी असं वाटलं ना. म्हटलं मला मरण पावला असं म्हणतायत, त्यामुळे आणि त्यानंतर तेव्हा आम्ही एवढे हसलो. चिनू म्हणते लाईक डन. थँक्यू चिनू, थँक्यू सो मच. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्रद्धाताई म्हणते माझी या प्रीती आला प्रीत कडे ना, माझी या प्रीती आला प्रीत कडे ना. हाय श्रद्धाताई. बाबू काय करता मग? चिनू म्हणतोय पहिल्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. देऊ दादा म्हणते कुडाळला मी खूप पावती पोचलो ताई, खूप पावती पोचलो. ओके ओके, कुडाळला का? ओके ओके. मी दोडा मार्गाला अजून कधी गेली नाहीये, म्हणजे त्या गवस दादांकडेच जायचं होतं, पण जायलाच भेटलं नाही कधी. अक्षय दादा म्हणते चला मी रेस्टिंग रूम मध्ये जातो, थोड्या वेगळ्या ताटात आहे. ओके ओके अक्षय दादा, जा जा आराम कर. कच्चेश्वर मध्ये तुमचं नाव काय आहे? मी कोकणची प्रीती आहे दादा. देऊ दादा म्हणते आम्ही पावलू म्हणतो, मीन्स पोचलो ताई इन मराठी. ओके ओके, तेच नंतर मला कळलं. हेलो मैडम, कैसन बा? ठीक बा सुप्रिया दीदी, ठीक बा. आप कैसन बा? श्रद्धाताई म्हणते गणपतीला येणार आहेस का? नाही श्रद्धाताई ग, श्रद्धाताई तेव्हाच एक्झाम आहे परीक्षा, आणि दरवर्षी एक्झाम मिस करणं काही बरोबर नाही ना. सुप्रिया दीदी हाय, खाना खा लिया? आज हमारे यहाँ नाग पंचमी है, नाग पंचमी, तो आपको बहुत बहुत शुभकामनाएं. आपके इधर है क्या? रामचंद्र दादा म्हणते 32 शिराळा तालुका, नागपंचमी वेळ मिळाल्यानंतर लाईव्ह पहा. येस येस, नक्की पाही. श्रद्धाताई म्हणते बाबू झोपलाय. ओके ओके, झोपलाय का? वा वा, झोपू दे. रात्री जागवतो का ग तुला? सुप्रिया दीदी हर हर महादेव, हर हर महादेव. ठीक हूँ. ओके सुप्रिया दीदी, खाना खा लिया क्या? अभिष्टाई हाय. अभिष्टाई खूप दिवसांनी आला. नमस्कार ताई साहेब. नमस्कार अभि दादा. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. सुप्रिया दीदी बोलते आज थोड़ा हेडेक है, क्यों? पैकिंग का ज़्यादा हो रहा है क्या? देऊ दादा म्हणते आज स्पेशल जेवणामध्ये काय आहे तुमच्याकडे? आज डाळ बनवली आहे, तिखट बटाट्याची भाजी बनवली आणि शिरा बनवलाय. या जेवायला, कारण मी कोकणात नाही आहे, जम्मूला आहे, सो त्यामुळे मिस्टर पण नाही आहेत घरी, त्यामुळे म्हटलं हलकसच बनवू. आम्ही सण साजरे करायचे. हां, मैत्री जमली आणि रेच्याशिवाय गप्पा रंगल्या. त्यांना फक्त स्क्रोलिंग माहिती, आम्हाला तर गल्ली ते मैदानापर्यंत पूर्ण नेटवर्क माहिती. वा वा, खरं बोललास प्रेम, खूप भारी बोललास, खूप भारी. श्रद्धाताई म्हणते मी सुप्रिया दीदी बोल रही है हाँ सब जगह है नागपंचमी. ओके, आज आपका फास्ट होगा ना? मेरा भी है आज फास्ट. सुप्रिया जी स्वागतम. बच्चे ठीक है? हाँ सुप्रिया दीदी बच्चे ठीक है. आपके बच्चे कैसे हैं? स्कूल गए हैं क्या? हाय प्रेम, फास्ट है मेरा. सुप्रिया दीदी बोल रही है. ओके. श्रद्धाताई म्हणतायत जागवतो म्हणजे इतका रडतो ना, थांबत नाही. अरे बापरे, श्रद्धाताई तू पण लहानपणी अशी रडायचीस का ग? प्रेम बोलते प्रेम नहीं इश्क ही बोलिये. कच्चेश्वर म्हणतात नागपंचमी व श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. थँक्यू दादा, थँक्यू. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. देव सर्वांच्या सदिच्छा पूर्ण करो. सुप्रिया दीदी बोल रही है इश्क बोल नहीं सकती वो हो जाता है. ये वाह रे वाह, इश्क बोल नहीं सकती वो हो जाता है. श्रद्धाताई म्हणते गणपतीला लोक गावी आणि तू जम्मूला, काय करणार ग आता पोरांमुळं, शाळेमुळं. इश्कवाला म्हणते इश्क बिना क्या जीना यारो. येस, इश्क बिना क्या जीना. इश्क में तो तन्हाई भी है और जुदाई भी है. इश्क बिना क्या मरना.
असेल मी पण रडत, मी खूप रडायची लहानपणी, पण माझी मुलं नाही रडत होती. कच्चेश्वर म्हणतात बाय बाय. कच्चेश्वर उद्या या नक्की लाईव्हला. सुप्रिया दीदी बोल रही है इमली से खट्टा इश्क इश्क, गुड़ से भी मीठा इश्क इश्क. वा वा वा. छम जय झय. कुठून बोलता तुम्ही? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात? कच्चेश्वर म्हणतात बाय बाय. बाय दादा, बाय, टेक केअर. प्लीज लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करून टाका मंडळी. पटापट लाईक करा मंडळी, पटापट लाईक करा. आणि नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. फुसफुस. माझे भाऊ असे चिडवतात ना, गणपतीतून व्हिडिओ कॉल करून चिडवतात. अरे मला तर अक्षरशः ना रडायला येतं, खरं सांगू. मी आता बोलते की नाही, पण नंतर ना मला ना एवढं अक्षरशः रडायला येते ना. गगनबावडा घाटावरून. ओके, गगनबावडावरून बोलताय का? वा वा वा, मस्त. दादा चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मी पण कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सुप्रिया दीदी बोल रही है इश्क हुआ, इश्क इश्क हुआ, कैसे हुआ, अच्छा हुआ, जैसे हुआ. सुप्रिया दीदी बोल रही है तेरे किस चीज का फास्ट है प्रीतिया? अरे हमारे श्रावण स्टार्ट हो गए ना. आज श्रावण का फर्स्ट मंडे है, सोमवार है हमारा. रामचंद्र दादा म्हणते सातारा महाराष्ट्र. ओके. छमछम म्हणतायत अहो आयडीचे नाव बदलतोय पण बदलतच नाही. छमजय, छमजय म्हणायला पाहिजे तुम्हाला, किंवा ए ए ए ए. प्लीज लाईक करा. छमछम. प्रेम बोलतोय दीदी को क्या पता 90s किड्स का ज़माना क्या था, ना वाईफाई था ना स्मार्टफोन, फिर भी दोस्ती एकदम स्मार्ट थी. रिचार्ज खत्म हो जाए तो बातचीत बंद नहीं होती थी, बस घर के लैंडलाइन पर घंटों गपशप चलती थी. यस, जेव्हा मतलब जब तक ना लैंडलाइन वाले कॉल थे ना तब तक बहुत अच्छा था. अब जैसे फोन हाथ में आ गए बर्बाद हो गई दुनिया. प्रेम बोल रहा है 90 किड्स है भाई, यादें हमारी 4K में नहीं दिल में सेव है. यस, हम जो भी है दिल में सेव करते हैं. सुप्रिया दीदी बोल रही ना मैं जानू ना तू जाने, हो जो हो गए हम दीवाने. वाह वाह वाह. सुप्रिया दीदी आप बहुत शायरी सुना रहे हो, बहुत अच्छा लग रहा है. प्रेम बोलते सावन का महीना पवन करे शोर, सावन में मोरनी बनके मैं तो छम छम नाचू, ओ मैं तो छम छम नाचू. श्रद्धाताई बोलते मला बाकीच्या फेस्टिवलचं वाटत नाही पण गणपतीला मी कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. येस यार, बाकीचे सण एवढे आपल्याकडे कोकणात नाही आहेत ग, एवढे म्हणजे एवढं काही वाटत नाही, पण गणपती आई शपथ. आणि तुला माहिती आहे आमच्या घरातच गणपतीची शाळा आहे, आणि जेव्हा ना म्हणजे गणपती सगळे घेऊन जातात ना, आणि जेव्हा आमचं अंगण ना पुरं रिकामी होते ना, बाई काय वाटतं. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा गणपती विसर्जन होऊन पाठ रिकामी दिसतो ना, म्हणजे घरातलं एखादा माणूस कुठेतरी गेलंय असं वाटतं, माहिती आहे. चमचम बोलतोय मी श्रेयश पाटील. हाय श्रेयश, तुझं नाव श्रेयश आहे का? ओके, मी श्रेयश बोलीन तुला. हाय श्रेयश, खूप खूप स्वागत आहे तुझं. सुप्रिया दीदी बोलिए जिया रे झुमे ऐसे जैसे माँ नाचे मोर. वा वा वा. रामचंद्र दादा म्हणताय 90s वाल्यांना कधी नंबर सेव्ह करायला लागत नव्हते, सर्व नंबर फोन पाठ होत असायचे. आता चलना घरच्यांचे सुद्धा आठवत नाहीत नंबर. हे मात्र खरं आहे, खरं आहे. तेव्हा अशी नाही तर डायरी असायची, एक डायरी असायची आणि 1 रुपया टाकून बोललं जायचं, ते पण दिवस भारी होते. प्रेम बोलतोय सुप्रिया जी. श्रेयश बोलतोय मी श्रेयश पाटील. ओके. श्रद्धाताई म्हणते आमची पण शाळा आहे. हो का, म्हणजे ग. सुप्रिया दीदी बोलते प्रसाद भाई का भजन याद आता है गणपती गणपती सुन के.
हाँ, उनका मैंने कभी वीडियो नहीं बनाया, लेकिन वो बहुत अच्छे से बजाते हैं ढोलक. प्रेम बोलतोय, रामचंद्रजी अगदी खरं आहे. तेच ना, खूप खरंच भारी वाटतं यार. तेव्हाचे ते जमानाच वेगळा होता. श्रेयश म्हणते तुमचं गाव कोणतं? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ. 23 नंबर लाइक डन, थैंक यू श्रेयश. सुप्रिया दीदी बोल रही है चल प्रीतिया भाग जाते हैं. कहाँ कहाँ भाग जाएंगे यार, अभी आ रही हूँ मैं, 1 महीना रुको, फिर बहुत घूमेंगे. सैटरडे आपको तो सैटरडे छुट्टी में कहीं ना कहीं घूमते रहेंगे. श्रद्धाताई म्हणते मूर्तीशाळा. ओके, तुमच्याकडे पण आहे का मूर्तीशाळा? वाव, भारी वाटतं ना ग. आणि त्या ज्या म्हणजे तिथली मुलं बघा, म्हणजे त्या घरातली मुलं लहानपणापासून कला शिकतात. रामचंद्र दादा म्हणते ताई रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ टाकत जावा एकतरी. तेच ना दादा, नाही पॉसिबल होत, पण विचार कर. म्हणजे मला वाटतं मी काही नाही काहीतरी असं टाकत जावं, पण सगळ्या ह्याच्यातून ना मध्ये मला नव्हतं, त्यात मी पडली वगैरे, खूप काय झालं, त्यामुळे मला टाकायलाच भेटत नाही. पण टाकेन, कारण नाहीतर मॉनिटाईज होताना खूप प्रॉब्लेम होईल. बंद करके जरा आँखों को जरा बैठी जो सोचने, मन में तुम्ही मुस्काए, मन में तुम्ही मुस्काए, अखियों के झरोखे से जैसे देखा तो जाना. पण गावाचे नाव सांगा. गावाचे नाव कुडाळ आहे दादा, कुडाळात राहतो. रामचंद्र दादा हाय म्हणते. अभिषेक म्हणतात क्या बात आहे, डायरेक्ट फाल्गुनी पाठकची आठवण. हा, श्रावण आहे ना. रामचंद्र दादा म्हणते यूट्यूबचे फेब्रुवारीपासून नवीन नियम लागू होणार आहेत. येस, त्यानंतर 4,000चे 8,000 वॉच टाइम कंप्लीट करावा लागणार आहे आणि खूप मुश्किल होणार आहे. त्याच आधी मला करायचं आहे. आपकी लाईव्ह कब है सुप्रिया जी? सुप्रिया दीदी की लाइव कब है? सुप्रिया प्रीतिया ने पूरे सॉन्ग का कबाड़ कर दिया. 3 बजे इश्क, 3 बजे होती है क्या सुप्रिया दीदी आपकी लाइव? रात को आपने बोला था ना. गगन बावडा मध्ये कधी आला होता का? नाही रे श्रेयश, मी कधी आली नाही आजपर्यंत. बघू यायला भेटतंय का. प्रेम बोलते पर मैं प्रीतिया की लाइव बीच में छोड़ के नहीं आ सकता. थैंक यू प्रेम, थैंक यू सो मच. कोई ना, क्या कोई ना, कोई ना. प्रीतिया कितने बजे तक लाइव है? मैं तो 3 बजे तक. प्रेम ने कल से मुझे बोला है कि 3 बजे तक लाइव रहना है. सावन. श्रद्धाताई म्हणते तो एक येत नाही का कायम रडत बसायचा धनल? अरे तो आलेला त्या दिवशी मुलीची आयडी घेऊन. सुप्रिया दीदी बोलते मेरी 3 के बाद होगी. ओके, तो हम आ जाएंगे. ओके. श्रेयश बोलते लोरे 1 नंबर मध्ये आलो आहे. लोरे 1 नंबर मध्ये आलो आहे म्हणजे काय? लोरे म्हणजे 3 बजे आऊंगा. सुप्रिया दीदी के लाइव में 3 बजे आऊंगा, आपसे बात करूंगा. श्रद्धाताई म्हणते हा तो पोरींच्या मागे लागतो. हा, काय सांगतो तू? कुठे बघितलंस का त्याला लाईव्ह मध्ये? तू लाईव्ह मध्ये बघितलंस का त्याला कोणाच्या? धनल. हा धनल. ए प्रेम, श्रद्धाताई म्हणते तो पोरी एका लाईव्ह वर बघितले. बाप रे. अगं माहितीये एकदा काय झालं माहितीये ना, तू होतीस का तेव्हा त्याचा विषय झालेला माहितीये की बोलायचा की ती काजोल आहे आणि मला असं बोलते, मग त्याने शिव्या घातलेल्या वगैरे. मी म्हटलं दोघांनी मला अनसबस्क्राईब करा आणि वाटायला लागा.
त्यानंतर तो आला नाही आणि त्या दिवशी आलेला काजलची आयडी घेऊन आणि म्हणतो मी धनल आहे. माहिती आहे मी धनल आहे म्हणतो. आणि मी म्हटलं असले फसवे लोक माझ्या लाईव्ह मध्ये नको. मग गेला. पण तो निलेश दादा पण मला एकदा सांगत होता की एका लेडीजला तो खूप असा त्रास देत होता, म्हणजे ब्ल्यू साठी वगैरे भरपूर काय काय. असाल मध्ये आलो होतो. ओके ओके श्रेयस. नागपंचमी झाली का श्रेयश? पोरींच्या मागे असायचा. ओ माय गॉड, गोड बोलतो. ओके कसाल मध्ये आलो होतो. ओके ओके कसाल मध्ये आलेलाच का? ओके ओके खूप छान. प्रेम मला तुला विचारायचं आहे की स्क्रीन कास्ट लाईव्ह घेतल्याने ना एखादी इमेज 4-5 इमेज जर स्क्रीन कास्टमध्ये जर घेतल्या तर म्हणजे मॉनिटाईज होत नाही का चॅनल? श्रद्धाताईमध्ये मी पावशीला येणार आहे. पावशीला कशाला ग श्रद्धाताई? पावशीला कोणी आहे का तुमचं? श्रेयस म्हणते नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुलाही श्रेयस नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. धनलचे नखरे पण मुलींसारखेच असायचे. हा माझं इथं चुकलं नाही तरी तुम्हाला मार्ग दिला नाही, असं नाही केलं तसं नाही केलं. बापरे बापरे बापरे. सासूबाईचा कोणीतरी आहे तिकडे. ओके ओके आमचे पण पाहुणे आहेत तिकडे कुंभार म्हणून पावशीला. स्क्रीनकास्ट नको घ्यायला. अरे पण तिथं बघ ना, आता मी बघितलं एका ताईचं. तुम्ही कुंभार समाजाची आहेत काय? हो श्रेयश आम्ही कुंभार समाज. प्रेम मी बघितलं ना, एक म्हणजे एक ताई आहेत जे माझ्या लाईव्हला वगैरे कधीतरी येतात. निलेश दादाने मला सांगितलेलं, त्यांचा रेफरन्स दिलेला की तर त्यांचं जे लाईव्ह आहे ना पूर्ण त्यांनी त्याच्यावरच बेस केलं आहे की पूर्ण स्क्रीनकास्टच लाईव्ह आहे त्यांचं. एखादी इमेज वगैरे घेऊन म्हणजे काहीतरी टिप्स वगैरे सांगून किंवा असं काहीतरी काय काय सांगतात ना, ती इमेज लावून त्यांनी 4-4, 5-5 घंटे लाईव्ह ठेवून 500K, 533K, 570K असे व्ह्यूज आहेत त्यांना. श्रद्धाताईमध्ये खूप स्टडी केली होती. एवढा चष्मा लागला तर आत्ता लागला ग लग्नानंतर, सेकंड प्रेग्नन्सी नंतर लागला मला चष्मा. श्रेयस म्हणते मग गणपती तयार करत आहेत की? हा गणपतीची शाळा आहे की आमच्याकडे, जाऊन कधीतरी भेट नक्की दे. अरे मग तुझा मोबाईल सहन करेल का 24 तास लाईव्ह घेणं? अरे नाही पण 4-5 तासात 500K वगैरे व्ह्यूज त्याला आणि 1.5K हे, मग तसं लाईव्ह चालतं का मॉनिटाईजसाठी? हाय सान्वी, नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुलाही खूप खूप शुभेच्छा सान्वी, स्वागत आहे तुझं. समाधान दादा नमस्कार, लाईक डन. नागपंचमीच्या फुसफुस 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 शुभेच्छा. थँक्यू समाधान दादा, स्वागत आहे तुमचं खूप खूप. झाली का नागपंचमी? नागपंचमी झाली का? प्लीज लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा, डबल टॅप करा लवकरात लवकर. फुसफुस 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 फुस. येतो 10 मिनिटं. अरे प्रेम सांग ना मला त्याबद्दल काहीतरी, त्याबद्दल सांग ना मला की ते स्क्रीनकास्ट लाईव्ह बद्दल. मागे मी पण एकदा दोनदा घेतलं, मला चांगले व्ह्यू आलेले, म्हणजे 35K वगैरे व्ह्यू आलेले. ओके 3 पर्यंत चालू दे लाईव्ह. ओके अजून 1 तास. बोलावा विठ्ठल
पाहावा विठ्ठल. प्लीज लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. चेक करून सांगतो. जेमिनीला वगैरे कुठे चेक करू नको. पर्सनल एक्सपिरियन्स पाहिजे. उत्तरं तर अशी पण भेटतात. त्या ताईंना मी कमेंट केलेली की असं असं मॉनिटाईजला काही प्रॉब्लेम येत नाही, तर त्यांनी कमेंट लाईक केली पण उत्तर काय दिलं नाही. समाधान दादा म्हणते झाली नागोबाची पूजा, नैवेद्य सर्व. ओके ओके. मग काय आज स्पेशल तुमच्याकडे काय असतं नागोबासाठी? मग तुका राग गेलो ना फक्त लाईक केल्यान म्हणून? कोणी लाईक केल्यान? कोणी लाईक केल्यान गो? काय सांगतोय माकाच काय कळणार नाही. आयफोन घेतली का? नाही ग, आयफोन नाहीये. खीर कानोले असतात पण उपवास आहे ना. ओके ओके. कमेंट कुठली कमेंट? प्लीज मंडळी पटापट लाईक करा. हाय स्तुती. हाय स्तुती ताई, स्वागत आहे. कशा आहात स्तुती ताई तुम्ही? स्तुती ताई, स्तुती ताई, स्वागत आहे तुमचं स्तुती ताई. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा स्तुती ताई तुम्हाला. तुम्ही 90चे किड आहात का? सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. श्रद्धाताई तू जाडबीड झालं की नाही? श्रद्धाताई जाडबीड झालं की नाही? यार कमेंट कुठं थांबल्या? अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालया नामाचा गजर, चालया नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर, नादची पळ्या हाती खीर कानोले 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 कानोले. अरे यार सगळ्यांचे मेसेज थांबले कसे? येत नाही कसे? टाळची पळ्या हाती घ्या रे. छानच, थँक्यू रामचंद्र दादा. करा गजर नाचो या रे, नादची माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे बिवरेच्या तीरी, आहे बिवरेच्या तीरी, बाप आणि रकुमामाई, बाप आणि रकुमामाई,
रामचंद्र दादा म्हणतात होय. म्हणजे कमेंट करा यार, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, लाईक करा. माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तीरी, आहे भिवरीच्या तीरी. कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. आदित्य, हाय आदित्य, स्वागत आहे आदित्य तुझं. नागपंचमीच्या तुला खूप खूप शुभेच्छा. माझ्या नागासारख्या भावांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. हाय आदित्य, जेवलास का? चाल तुरु तुरु उडती केस बुरु बुरु. छानच ताई. रामचंद्र दादा म्हणतायत थँक्यू रामचंद्र दादा. इथं कोणी आसपासना डोळ्यांच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, डोळ्यांच्या कोणात हासना, तू लग बग जाता माग वळून पाहता वाट पावत. पाऊस आहे की नाही? जम्मूला तर अजिबात पाऊस नाही आहे. म्हणजे सकाळचा वगैरे पडतो, पण असं नाही पडत. हाय स्तुती ताई, बोला. बोल स्तुती ताई, कशी आहेस तू? मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा यार, कमेंट करा. रामचंद्र दादा, आपण पण दुसऱ्यांच्या लाईव्हला जाऊन आपली पिन आयडी करायला सांगायची त्यांना. ओके दादा, तुमचं पण चॅनल आहे का रामचंद्र दादा? जेवण झालं का? हा बनवलंय. स्तुतीताई म्हणते मी बरी आहे, तू कशी आहे ताई? मी मस्त आहे स्तुतीताई, खूप दिवसांनी भेट झाली आपली. मानसी ताई येत नाही का लाईव्हला? येते, टाइम भेटला किती येते लाईव्हला. म्हणजे हल्ली 2 दिवस नाही आली आहे, कामात असेल. रामचंद्र दादा, तुमचं पण चॅनल आहे का? मी प्रियांका, महाराष्ट्रातली. माझी मम्मी काय करते ग? काय माहिती ग तुझी मम्मी काय करते, मला कसं माहिती असणार? कशी आहेस प्रियांका? 27 लाईक डन. थँक्यू, थँक्यू प्रियांका, थँक्यू सो मच. कशी आहे? जेवलीस का? नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामचंद्र, नाही माझे चॅनल नाही, बिझनेस आहे माझा आणि शेती. वा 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 वा, खूप छान रामचंद्र दादा. खरंच बिझनेसच पाहिजे यार. मध्ये प्रॉब्लेम झाले तर म्हणून यायला भेटलं नाही लाईव्हला. ओके स्तुतीताई, काय मोठा प्रॉब्लेम झालेला का? सांगू शकता तर सांगू, म्हणजे बोलायचं असेल तर तुम्ही सांगू शकता. मोबाईल फुटला होता, बंद होता, म्हणून काय लाईव्हला यायला जमलं नाही. ओके ओके, मग आता घेतला का नवीन मोबाईल स्तुतीताई? ना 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 ना. काय झालं खुशी?
मी म्यूट करून वाचत होती. प्रियांका म्हणते अगं मम्मा जेवण केली टमाटरची चटणी. ओके ओके. रामचंद्र दादा म्हणतात मी आपल्या शॉर्ट व्हिडिओला 1-2 ID देतो, चांगली आहे ते यूट्यूबवर लाईव्ह साठी आपल्याला मदत होईल. ओके दादा. रामचंद्र दादा नक्की द्या. थँक्यू सो मच. स्तुती म्हणते कालच घेतलाय मोबाईल, मिस्टरांनी घेतला काल 30,000चा घेतला. ओके. जरा भांडण झाले आमच्या दोघांची, रागाच्या भरात मी फोडला मोबाईल. बापरे. रामचंद्र म्हणतात अरे बापरे, रागाच्या भरात मोबाईल फोडला. केवढ्याला पडलं हे भांडण, राग राग करू नका. स्तुतीताई म्हणतात गायब झाला का ताई तुम्ही? नाही स्तुतीताई आहे, मी म्यूट करून मग अशी बोलत होती. राग राग नाही करायचा स्तुतीताई, होतं असं कधीतरी, पण मोबाईल वगैरे आपण नाही फोडायचे, बाकी सगळं फोडायचं. ताई आवाज येत नाहीयेत, परत कमेंट वाचा. बाकी सगळे काही डोकं फोडायला सांगताय का काय? नवऱ्याचं फोडायचं डोकं. बरोबर की नाही? नवऱ्याचं डोकं फोडायचं, बाकी काही करायचं डोके, पण मोबाईल नाही फोडायचा. बरोबर की नाही? आवाज येतोय का आता? परत कमेंट वाच ताई. वाचले ना ताई मी सगळ्या कमेंट. मी आपल्या शॉर्ट व्हिडिओला 1-2 ID देतो, चांगली आहे ते यूट्यूबवर लाईव्ह साठी आपल्याला मदत होईल. ओके दादा ठीक आहे, द्या नक्की. कालच मोबाईल घेतला मिस्टरांनी 30,000चा, जरा भांडण झालं आमच्या दोघांची, रागाच्या भरात मी फोन फोडला. रामचंद्र दादा म्हणतात अरे बापरे, रागाच्या भरात मोबाईल फोडला, केवढ्याला पडलं ते भांडण, कशाला रागराग नाही करायचं असं सांगतायत. आवाज येतोय का मंडळी? माझा आवाज येतोय का? आवाज येतोय का? कमेंट करून सांगा आवाज येतोय का? परी जा ना, जा. हो येतोय आता. ओके रामचंद्र दादा नक्की द्या, मी बघते त्यांच्या लाईव्हला पण जात जाईल. माझ्या स्वप्नातलो यो माझं कोकण गाव म्हणता माका. कुशल भाटकर आलेला आहे. मावशी मी तुझा चष्मा चोरणार, चोरायला तू येतो कुठं माझ्या लाईव्हला रे? बघ छाडी लागे छम छम. येत नाही लाईव्हला, कुठे हरवलास रे? लाईव्ह मधून येत नाही तू, कुठं हरवला? मग अशी मी तेच म्हटलं माझा चष्मा भेटत नव्हता माझं, तेव्हा तुला तुझी आठवण आली, म्हटलं माझा चष्मा लाईव्ह मध्येच कोणीतरी चोरला. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले मंडळी प्लीज लाईक करून टाका, लवकरात लवकर लाईक करा. ला ला रा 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 मंडळी लाईक करा. कुशल मध्ये सॉरी मावशी मी कॅनडामध्ये होतो ना, आता मुंबईत आलो कायमचा. ओके आलास का? वा वा वा. मग आता नाही जाणार का पुन्हा कॅनडामध्ये? तुझी काय करतो? चल चला पटकन लाईक करा. रामचंद्र दादा म्हणतात हाय. हाय रामचंद्र दादा. रामचंद्र दादा जेवण झालं का? तुम्ही जेवलात का?
कुशल म्हणते नाही आता नाही जाणार. ओके ओके, वा वा वा, मस्त. गणपतीला जावा गावी. प्लीज लाईक करा. कुशल लाईक कर. मेडे मेडे मेडे. आज नाही, आज उपवास आहे, पहिला श्रावणी सोमवार. ओके, मग सोमवार सोडायचं असतो ना, एक म्हणजे संध्याकाळी किंवा दुपारी जेवायचं असतं सोमवारचं. चेतन जोंधळे, हाय हाय चेतन. हाय चेतन, स्वागत आहे. कशी आहेस सीस? मी मस्त आहे चेतन, तू कसं आहेस? खूप खूप स्वागत आहे आणि नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा भावा. झाली का नागपंचमी? आणि कुठून बोलतोयस ते पण सांग. सुदेश देशमानी म्हणताय हॅलो प्रीती, कशी आहात तुम्ही? हॅलो दादा, मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मंडळी लाईक करा यार, लाईक करा. चेतन दादा, सुदेश दादा लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. रामचंद्र दादा म्हणताय लवकर चॅनल मोनो करून घ्या. दादा थोडेसे तास राहिले आहेत, पण हल्ली मला माझं लाईव्ह घ्यायला टाइम भेटला नाही, गावी गेली त्यामुळे खूप गॅप पडला, त्यामुळे असं होतंय. प्लीज जर तुम्हाला कोणाला जर जमलं तर माझे जे लाईव्ह व्हिडिओ वगैरे आहेत ते प्लेलिस्ट ऑन करून ठेवा, जेणेकरून मला थोडासा त्याचा वॉच टाईम मिळेल. अमिताचे मिस्टर आहे, अस्मिताचे मिस्टर. ओके ओके, अस्मिता जोंधळे त्यांचे मिस्टर आहात का तुम्ही? वा वा, थँक्यू सो मच दादा लाईव्हला आल्याबद्दल. ताईंनी तुम्हाला आयडी दिली का? चिपळूणला या गणपतीला. हा, यायचं तर होतंच दादा, पण काय करणार, शक्य नाही आहे कारण मुलांच्या एक्झाम वगैरे आहेत. पण लय मन तर खूप भारी होतं की जावं कोकणात वगैरे. मंडळी डबल टॅप करा, स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा चॅनलला, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. रोज लाईव्ह असतं आपलं 1:15 वाजता, त्यामुळे नक्की जॉईन व्हा आपल्या चॅनलला. आणि कोकणातले छान छान व्हिडिओज पण असतात. मी जम्मूला राहते तर जम्मूतले पण टुरिस्ट प्लेस देखील आहेत, अजून वेगवेगळ्या ठिकाणाचेही पण भेटतील. सुनील पाटील म्हणते मोबाईल नंबर द्या तुमचा. का माझा नंबर का पाहिजे बाबा तुम्हाला? माझा मोबाईल नंबर तुम्हाला कशाला पाहिजे? चेतन म्हणतायत बाल्या डान्स नाही का ताई तू बघायचं तुला? बाल्या डान्स नाही करत, भजन करतात, म्हणजे प्रॉपर पेटीवर बसून खाली सगळे बसतात आणि अभंग वगैरे म्हणले जातात, गणपतीची गाणी म्हटली जातात, असं भजन असतं. सुदेश दादा म्हणताय हो आम्ही 90sचे किड्स आहोत. येस दादा, मी पण 90sचे आहे किड्स. प्लीज यार लाईक करा. सुदेश दादा, चेतन दादा, सुनील दादा प्लीज लाईक करा. फक्त 26 फक्त लाईक झाले आहेत, प्लीज 27च लाईक झाले आहेत, प्लीज लाईक करा. इलो इलो इश्कवालो लो इलो. सुदेश दादा लाईक करा चॅनलला. 90sचे किड्स असून लाईक करत नाही, हा काय बरोबर नाही मंडळींनो. प्लीज लाईक करून टाका पटकन. सुनील दादा, चेतन दादा, सुदेश दादा प्लीज लाईक करून टाका लवकरात लवकर. स्क्रीनवर डबल टॅप करा फक्त. कोणी लाईक केले तेही सांगा मला. चेतन दादा म्हणतात कोण बोलतोय, नंबर पाहिजे तुझा. कोणी बोललं ते मगाशी? सुनील पाटील म्हणून दादा आहेत, त्यांनी बोलले नंबर पाहिजे, तर मी विचारलं कशाला. सुदेश दादा म्हणतात केलंय की. थँक्यू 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 सो मच लाईक केल्याबद्दल सुदेश दादा. चेतन दादा लाईक करा तुम्हीही, आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा चेतन दादा. पटापट लाईक येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
झालं केलं. थँक्यू सो मच चेतन दादा. जेवलात का? आणि नागपंचमीला गावी आहात की मुंबईला आहात तुम्ही? येऊ द्या पटापट, लाईक येऊ दे मंडळी, लाईक येऊ दे, येऊ दे, येऊ दे. रामचंद्र दादा म्हणतायत लाईक डबल स्क्रीन टच करा सपोर्टिंगसाठी. थँक्यू सो मच. पटपट कमेंट करा यार, कमेंट करा. चला चला, गणपतीला जायचं आहे की नाही? 27 लाईक आहेत. जोपर्यंत 33 लाईक होत नाही तोपर्यंत मी कमेंट्स करणार नाही. मंडळी कमेंट्स करा लवकरात लवकर. बोला बोला मंडळी, कमेंट करा. प्रेम म्हणतोय 33 लाईक्स होत नाही तोपर्यंत मी कमेंट्स करणार नाही. सो लवकरात लवकर कमेंट करा. इश्कवाला लव. 28 लाईक झाले आहे. 29 लाईक्स पाहिजेत. चेतन दादा म्हणतात मुंबईला आहे, वाईफ नाही ना सुट्टी, मग गावी नाही गेलो आता गणपतीला. येस यार, बाकीच्या कुठे कधी नाही गेलं तरी चालेल, पण गणपतीला मात्र आपण जायलाच पाहिजे, बरोबर की नाही? अरे वा, 29 30 लाईक झाले. कोणी केले रे बाबा? 31 प्रेमची कामं आहे ती. 31 लाईक्स. प्रेम ऑफिस मध्ये बसून सगळ्यांकडनं लाईक करून घेतो का? 32. रामचंद्रांना छानच गाणं पाहिजे. झिरमिर पाऊस धारा, तन मन करी मदनाचा वारा, ये ना सजना ये ना, निशाना तुला दिसला ना, निशाना तुला दिसला ना. मंडळी फक्त एकच लाईक पाहिजे, पटकन करून टाका कुणीतरी. रामचंद्र दादा म्हणतात 33 डन. प्रेम ने किया, प्रेम ने जादू किया ये 33 वाला. प्रेम बसला असेल कुठेतरी मित्रांना घेऊन ऑफिस मध्ये. अस्मिता खूप आठवण काढते तुझी. हो का? काय म्हणतात ताई? आम्ही दोघे आपण कोकणातले आहोत ना, म्हणून एकमेकांची आठवण येते. गणपतीच्या आदल्या दिवशीची धावपळ असते ना, म्हणजे माटी बांधायची. तुमच्याकडे बांधतात काय मला सांगा, सीसीवर असणाऱ्यांनी. माटी बांधणं म्हणजे काय ते. पण गणपतीच्या वरती एक चौकोनी प्रकारचं लाकडाचं बनवलेलं असतं, त्याला वेगवेगळ्या प्रकारची फुलं, फळं, नारळ, काकडी हे सगळं बांधलं जातं आणि त्याची धावपळ न लय भारी असते. पण तिकडे तर गणपती, आमच्याकडे तर म्हणजे गणपतीची शाळा असल्यामुळे लोक येत असतात गणपती न्यायला वगैरे, त्यात बाकीचं सगळं हे, त्यामुळे लय मजा येते. आम्ही झोपतच नाही 1-2-3 वाजेपर्यंत, की परत 5ला लवकर उठायचं. मग सगळी घरातली कामं पटापटा करायची, मग गणपतीले आसनावर बसवणार, खूप काही काही मजा येते. मंडळी कमेंट करा, डबल स्क्रीन टच करा. मी एकदाच कमेंट करत होतो. लाईकचं काम आलेल्या मंडळीने पूर्ण केलं, त्यांचं आभार. आता मी सांभाळतो.
थँक्यू प्रेम, थँक्यू सो मच. चेतना ताई, चेतन दादा म्हणतायत पण कोकणासारखी मजा कुठे नाही ताई. हो दादा, कोकणासारखी शिमग्याला किंवा म्हणजे गणपतीला आपल्या कोकणातच येते. रामचंद्र दादा म्हणतात आमच्या हा प्रकार नाही. माती नाही, माटी. माटी म्हणजे एक लाकडं स्क्वेअर टाईप असतं, त्याला मध्ये जसे टेकलेले असतात, म्हणजे छोटे छोटे स्क्वेअर असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळी फळझाडे फुलझाडे लावायची, म्हणजे असं फुल फळं वगैरे सगळं लावतात. रानातली जी फळं असतात ती लावतात, फुलं असतात ती लावतात, खूप काही काही लावतात. ते एक प्रकारचं काय म्हणतात ते, म्हणजे जुन्या पिढीने दिलेलं आपल्याला गिफ्टच आहे म्हणायला हरकत नाही. जर मी तिथं असती तर मी तुम्हाला दाखवलं असतं की कसं काय असतं आदल्या दिवशी पासूनची लगबग वगैरे. मी आता ना स्क्रीन हाईड करते आता, बस कमर दुखली. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी. रामचंद्र दादा, होळी साजरी करण्यासाठी आम्ही जातो रत्नागिरीला. होळी पण आपल्याकडे खूप चांगल्या प्रकारे साजरी करतात ना रामचंद्र दादा. खूप चांगली साजरी करतात. होळी बघण्यासारखी असते, गणपती बघण्यासारखं असतं. फक्त दिवाळीला एवढं काही नसतं, पण आपल्या दिवाळीला जत्रा पण सुरू होतात दिवाळीच्या टायमिंगला, बरोबर की नाही. होळी रे होळी, शिमग्याची पोळी. गणनायकाय गणदेवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणाध्यक्षाय धीमहि गुणाधीशाय गुणप्रवेशाय धीमहि तनयाय धीमहि. म्हणजे कमेंट करा यार, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट तरी करा. 2 आहे सीसीवर माणसं पण बोलत नाही कोणच. नंतर येतो लाईव्हला. ओके रामचंद्र दादा, बाय बाय, काळजी घ्या. अरे प्रेम, तुम्हाला सांगितलं नाही स्क्रीन कास्टचं. आहेस का लाईव्ह? स्क्रीन कास्टचं सांगितलं नाही तू. चला मंडळी, कमेंट बॉक्स मध्ये एक हार्ट पाठवा. कोण पाठवणार? तूच एक आहेस सीसीवर. माणसं कुठे गायब होतात. मंडळी टाका बघू, हार्ट्स पाठवा. यूट्यूब इमोजी पाठवा बघू. प्रेम, तुम्हाला स्क्रीन कास्टचं काही सांगितलंच नाही. सांगतो ऐको. ओके बोलो. मला नाही माहिती. खुशी जरा इकडे येते. मंडळी कमेंट करा सीसीवर. सीसीला जॉईन व्हा. खुशी
सांगतो, ऐको ऐको ऐको. खुशी पडशील बाबा. ही बजरंगाची कमाल, हमाल दे धमाल, हमाल धमाल हमाल धमाल, हमा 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 हमा. इश्क मासूम है मुझे मालूम. वॉच टाइम वाढतो तो लोक किती वेळात तुमचा लाईव्ह पाहतात यावर, पण स्क्रीनकास्टमध्ये जर तुम्ही रोमक गेम, फोटो, प्रश्न उत्तरे किंवा काही दाखवत असाल आणि लोक जास्त वेळ थांबत असतील तर. अरे मी तेच सांगते की स्क्रीनकास्टवर एखाद्या बघा किचन टिप किंवा अजून काही हॅक असतील, लाईव्ह हॅक, तर त्याची इमेज ठेवून लोक स्क्रीनकास्ट करतात आणि त्याला व्ह्यूज पण चांगले भेटतात. मग त्याचा काही इम्पॅक्ट आपल्याला मॉनिटाईजला होतो का, असं मला विचारायचं होतं. ते मला विचारायचं आहे. म्हणजे ते एक आहेत ना साक्षी रहाटे म्हणून ताई, त्यांचं मी म्हणजे बघितलं ना, त्यांनी म्हणजे स्टार्टिंगला जे असंच म्हणजे फेस लाईव्ह वगैरे घ्यायचे ना, तेव्हा त्यांना व्ह्यूज एकदम खूप कमी होते. नंतर त्यांनी असं स्क्रीनकास्ट घ्यायला लागले ना, तर एक एक लाईव्ह त्यांचं ना 2 तास 3 तास असं चालायचं आणि त्याला व्ह्यूज किती 500K 400K 700K असे व्ह्यूज असायचे आणि त्यांचं मोनोटाईज पण झालंय. पण मी ना त्यांना विचारलं तर त्यांनी अजून रिप्लाय दिला नाही, फक्त लाईक केलं कमेंटला, पण उत्तरच काही दिलं नाही. लावू शकतेस पण एक दिवस फेस लाईव्ह घे, दुसऱ्या दिवशी स्क्रीनकास्ट घे, मग काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ओके ओके. म्हणजे मी बघा आता मी फेस लाईव्ह घेतले, आता माझं फेस लाईव्ह आहे. ओके. त्यानंतर आता मी दुपारी स्क्रीनकास्ट घेते, म्हणजे एखादा किचन टिपवाला मी म्हणजे ए इमेज बनवून स्क्रीनकास्ट ठेवते, त्याला 2-3 असे इमेज ढकलून ढकलून ढकलून, मग काही प्रॉब्लेम येणार नाही ना. म्हणजे तिथं पण थोडा वॉच टाईम माझा वाढेल ना. एकदा मी असंच ठेवलेला कुठला तरी, तर मला 35K व्ह्यू भेटलेले आणि त्याच्यावर वॉच टाईम मला खूप काहीतरी 40-50 वॉच टाईम भेटलेला अवर्स. वाढणार हे मला माहिती आहे, वॉच टाईम वाढतोय, पण प्रॉब्लेम येणार नाही ना मॉनिटायझेशनला, हे मला विचारायचं आहे. मोनो करताना काही प्रॉब्लेम येणार नाही ना अशा वॉच टाईमचा वगैरे, स्क्रीनकास्टचा. ओके छान. अरे माझे ना मी असं खूप स्क्रीनकास्ट मध्ये मध्ये करायची ना, मी सगळं डिलीट करून टाकलं माहिती आहे. माझं 300 वॉच टाईम तिथंच घटला. मी डिलीट करून टाकलेले असे व्हिडिओ, म्हणजे मी स्क्रीनकास्ट घेतलेलं ना ते सगळं डिलीट करून टाकलं. मला कोणी सांगितलं की असं करायचं नाही, फक्त कॉपीराईट म्युझिकलाच प्रॉब्लेम होईल. ओके ओके. माझे 300 वॉच टाईम झालेला, म्हणजे असं स्क्रीनकास्ट वगैरे घेऊन वगैरे, तर मी सगळं डिलीट केलं माहिती आहे. म्हणून तर माझं एवढ्यात मोनो झालं असतं. कोणाकोणाचं ऐकून मॅडासारखं मी काय काय करून डिलीट करून टाकलं. मला 35K वॉच टाईम 35K व्ह्यू भेटलेले ना, त्याच्यावर मला ना 30-40 काहीतरी वॉच टाईम भेटलेला. मी डिलीट पण करून केलं. हा मी केलेला ना, मी वॉच टाईम, मग वॉच टाईम डिडक्ट झाला, त्यानंतर वाटच लागली, म्हणजे लाईव्हलाच माणसं येत नव्हती. आता बघते ना, एखाद्या वेळी जरी ना माझा व्हिडिओ चांगला जर एखादा लाईव्ह जर झालं ना, तर पटकन वॉच टाईम माझा कंप्लीट पण होईल.
हा 33 वर लाईक अडकले. येस. चल आता आपण पण जाऊया, उद्या भेटूया. तीन वाजता जाऊ. ओके, तोपर्यंत आपण गप्पा मारू. जेवलास का तू? ऑफिसला आहेस? मंडळी कमेंट करा यार, सीसीला जॉईन व्हा. सगळेच पळाले. या लास्टला कोणीच राहत नाही ना, आपणच असतो या टायमिंगला. लास्टला 3ला कोणीच नाही थांबत. परी कंप्लीट झाला. परी कंप्लीट काय कंप्लीट झालं. मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी. नागोबा कुठे गेले? मगाची तर इच्छाधारी नागिन पण आलेली, बायकोचा बैल पण आलेला, सगळे गायब झाले. हे कसं काय? एका गावात एक छोटी चिमणी राहत होती. ती रोज सकाळी उडून जायची आणि संध्याकाळी आपल्या घरट्यात परत यायची. एके दिवशी अचानक जोरदार वादळ आलं. चिमणीचं घरटं उडून गेलं. ती खूप घाबरली आणि झाडाखाली बसून रडू लागली. मग काय झालं? एका गावात एक छोटीशी चिमणी राहत होती. ती रोज सकाळी उठून उडून जायची आणि संध्याकाळी आपल्या घरट्यात परत यायची. मग काय झालं? मग काय झालं? तेवढ्यात तिला एका घराच्या खिडकीत छोटासा दिवा दिसला. चिमणीने विचार केला, इतका छोटा दिवा एवढ्या मोठ्या अंधाराला काय करणार? पण त्या दिव्यामुळे तिला घराचा रस्ता दिसला आणि तिला एका सुरक्षित जागी आसरा मिळाला. सुरुवात केली. ती स्वतःशी म्हणाली. काय म्हणाली? ती स्वतःशी म्हणाली. काय म्हणाली? प्रकाश किती मोठा आहे हे महत्वाचं नाही, तो अंधारात किती उपयोगी पडतो हे महत्वाचं आहे. येस, बरोबर आहे प्रेम. छोट्याशा चिंगारीने पण आपण पूर्ण म्हणजे जग हे करू शकतो. त्यामुळे आपल्यातली ताकद ओळखणं खूप गरजेचं आहे, बरोबर की नाही? तात्पर्य काय? आपली मदत छोटी असली तरी कोणाचं तरी आयुष्य उजळू शकतं. जसा प्रेम मला हेल्प करतोय माझं चॅनल मोनो होण्यासाठी. भले म्हणजे तो स्टार्ट टू एंडिंग पर्यंत माझ्यासोबत राहतोयस तू, त्यामुळे खरंच त्या प्रकाशाचं काम तू करतोय नेहमी. जेव्हा मी मोटिवेट होते तेव्हा तुम्हाला मोटिवेट करतोस. खरंच खूप थँक्यू सो मच प्रेम.
प्रेम म्हणतोय काही हरकत नाही, थँक्यू नको, तुमचं हसणं आणि गप्पा पुरेशा आहेत. नाही यार प्रेम, खरंच थँक्यू सो मच. कारण एवढा वेळ कोण कोणासाठी देत नाही यार, खरंच तू खरंच दिलायस. म्हणजे माझ्या लाईव्हमध्ये जेव्हापासून आलास तू, तेव्हापासून तू माझ्या लाईव्हला आहेस. कुणी जरी असलं किंवा नसलं तरी. एक वेळ मी कंटाळेन लाईव्हला, पण तू कंटाळत नाहीस. खरंच हॅट्स ऑफ यू. जातो नाही तर थँक्यू, पुराण बंद होणार नाही. हां आता आपण जाऊया. मला उपवास पण आहे माझा, थोडंसं पाणी वगैरे पिणार. मग प्रेम मी घेऊ ना स्क्रीन कास्टला येऊ. ओके थँक्यू. बघते 3:30ला घेते, 3:30 ते 5 पर्यंत, 6-7 पर्यंत. बाय, टेक केअर. बाय, टेक केअर. बाय बाय. जमलं तर येईन स्क्रीन कास्टला. ओके ओके ठीक आहे, ये. बाय बाय.